Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आमदारांक मिनिस्ट्री मेळटली म्हणून सांगलेलें सगळ्यांक ती अजून तेजी मिनिस्ट्री ना. सगळी हेनी फटींगपणां केलं. ज्या वक्तार हो काँग्रेसीन आसलो त्या वक्तार तेणी सांगलें आपलं सीएम पद मेळ्ळें तरी आपूण बीजेपीन वयचो ना. हो कित्याक गेलो बीजेपीन? जे हॉस्पिटल जे मुख्यमंत्री माननीय आमचो मुख्यमंत्री लक्ष्मण पार्सेकरान जे हॉस्पिटल केदे व्हडले बांदलेले तेका हेणी मुवमेंट कितें केला ती तेणी स्पश्ट सांगपाचें. कारण काय तुमचे भितर आता कलगीतुरो सुरू झाला न्ही. माझी मुख्यमंत्री आदलो आहा तो म्हणटा की ते जे आसा त्याची उद्घाटन तू करतो. हेचो अर्थ ते आदले प्रोजेक्ट. तुझो नवीन प्रोजेक्ट खंयचो कलवड बांधणं इतर बारीक बारीक काम करणं हे मोठे प्रोजेक्ट ना. पण जाताना त्यांनी एक सांगलेला की मांद्र्याच्या विकासासाठी आपण गेलो आणि मांद्र्याच्या भुरग्याच्या भवितव्यासाठी आपण गेलो. तर मांद्र्याच्या लोकांचे भवितव्य आणि मांद्र्याच्या लोकांची कितक्या भुरग्याची कामां त्यांनी आतापर्यंत केली